जमत नाही जेवण आहे लग्नाचा बघ पापड मॅनेजमेंट शेशीकडे जेवणाची मॅनेजमेंट बघा काय ती पाणी अद्रक अद्रक भाजी डाळ गो मागण काय तर घेवा मागण घेवा भात वडा का अलाउन्सिंग करून येतं बाबू काका गाठतंय थांब ए बाबू काका अरे अलाउन्सिंग करूची होती अरे स्पीकरवालोच गडप झालो अलाउन्सिंग करूसाठी तुम्ही जेवला सर रे भाजी जेवले जेवला ना कसं नियोजन बघा मंडळी अशा प्रकारे आम्ही जेवण पिऊन मस्त जेवून इलं मी अजून जेवचं पुष्पा जेवलं तू हे बघ ये पवारने जेवलं तू अकडे बस पवारने अकडे बस तू बस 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 झालो जेवणार लक्ष द्या आकडे तकडे लक्ष देऊ नको मागान काय त्या पवारने घी हा ले केली या जिलेबी पापड हा हे खाऊ दे घे खा गोड बोलची नाही कायम तिकडेच बोलत असता हे बाबू काका ही बघ जेवीत नाही श्लोक म्हणत नाही तोपर्यंत बघ तू एक मन लागतं आता जरा ऐका काय सांगताय का आलेल्या पाहुणे मंडळींनी आणि आपल्या आप्त हितचिंतक मंडळींनी आपल्या सगळ्यांचं कौतुक केलेला उत्तम प्रकारचा भोजन आणि उत्तम प्रकारचा नियोजन बाबू काकांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्यांनी केलेला डाळ संपली त्याला उठा